जय महाराष्ट्र. काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन वर्ग आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 23 जानेवारी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना, एक नाव एका महामानवाचं आणि दुसरं एका संघटनेचं, ज्यांच्यावर करोडो माणसांनी प्रेम केलं, निष्ठा ठेवली, तर लाखो माणसांनी त्याचा द्वेष केला, हजारो माणसांनी वैर केलं असेल. पण बाळासाहेब ठाकरे एक अशी व्यक्ती होऊन गेलीत की ती महाराष्ट्राच्याच काय तर हिंदुस्थानच्या इतिहासातून वजा करून सुद्धा इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. त्यांच्याविषयी बोलायला गेलं तर अर्धा तास लागेल, पण आता आपण कवितेकडे वळायचं आहे. बाळासाहेब 2012मध्ये गेले, त्यानंतरही कविता लिहिली गेली आहे. मग त्यांच्या आठवणीत शिवसेनेची निर्मिती किंवा शिवसेना कशी स्थापन झाली, तिथून पुढे सगळं ह्या कवितेमध्ये आहे. कवितेचे शीर्षक आहे जय महाराष्ट्र. मी एका कवितेत ह्यापूर्वी सांगितलेलं आहे, थोडक्यात सांगतो. मी अगदी लहान असताना, म्हणजे गावी वाचनालय होतं, तिकडे ती मार्मिकवर व्यंगचित्र जी दिसायची, कार्टून्स, ती मजेदार वाटायची, म्हणून आवडायची. सहज टाईमपासला बघायला बरं वाटायचं, काय विचित्र वाटायचं. मोरारजी देसाईला शिंग, इंदिरा गांधीचं एवढं नाक लांब, तर ते म्हणून गंमत म्हणून बघायचो. आणि मग कळायचं कधी कधी, एक वृत्तपत्रातली पहिली जी बातमी असायची ती कधीतरी अशी नजर टाकलेली असायची, जेव्हा काही पेपर वाचत नव्हतो, पण तेव्हा कळायचं त्या बातमीचा आणि ह्या चित्राचा काही संबंध आहे, कारण मार्मिक अर्थातच नंतर यायचं. मग त्यामुळे ती मग सवय लागत गेली आणि हळूहळू चित्र कळत गेली. आणि मग मुंबईला आल्यावर मी मुंबई किंवा ठाणे परिसरात कुठे असली बाळासाहेबांची सभा, तर रजा घेऊनसुद्धा किंवा हाबडे घेऊन काय करून ते मी सभेला जायचो. इतकं बाळासाहेब आवडायला लागले. अर्थातच बाळासाहेबांनी अगदी कोवळ्या वयात, प्रत्यक्ष भेटणं झालं नसलं तरी संस्कार दिले, म्हणजे राष्ट्रहिताच्या किंवा राष्ट्रप्रेमी, हिंदुत्व, हे सगळं थोडं त्यांच्यामुळे अधिक त्याच्या जवळ जात आला किंवा ते त्याच्याविषयी अभिमान वाटायला लागला. तर असे बाळासाहेब. एवढंच काय, तर मी काही कवी नव्हतो तेव्हा, खूप 40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा माझी पहिली कविता ही BSTच्या बसमध्ये झाली, तीसुद्धा बाळासाहेब तेव्हा असे खूप भरलेले होते, तर बाळासाहेबांवरचीच पहिली कविता आली. मी ते सांगितलं आणि या चॅनलवरसुद्धा आहे ती. तर इतकं बाळासाहेबांशी अगदी मनाने जवळीक होती. त्यांच्या दर वाढदिवसाला 23 जानेवारीला मी सेनाभवनला जायचो. खूप रांग असायची मोठी, त्यांना फूल द्यायचं, नमस्कार करायचा, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे, असं हे सगळं चालू होतं. त्यानंतर पुण्यातल्या दुसऱ्या अधिवेशनात 1988मध्ये एक लोकाधिकार महासंघाचं एक प्रदर्शन होतं. त्यात खूप नशिबाने आम्हाला संधी मिळाली प्रदर्शनाच्या आतमध्ये राहायची, आणि बाळासाहेबांना उद्घाटन केलं. आणि अंगरक्षकसुद्धा त्यांचे बाहेर होते, फक्त बाळासाहेब बिनाते आणि आदित्य छोटा होता हातावर. असे जवळजवळ 1.5 तास बाळासाहेब आम्ही जवळून बघितले, अगदी फुटभरावरून 1.5 तास, आणि त्यांचा तो मिश्किलपणा. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि त्यामुळे बाळासाहेबांविषयी आत्मीयता, प्रेम इतका आहे, आदर, की तो कधीही कमी होणार नाही. ही कविता आहे जय महाराष्ट्र. कविता सुरू करूया. उपऱ्यांच्या टोळधाडीत दबली होती मराठी. उपऱ्यांच्या टोळधाडीत दबली होती मराठी. मराठी माणूस, संस्कृती, भाषा गुदमरली होती मराठी. उपऱ्यांच्या टोळधाडीत दबली होती मराठी. मराठी माणूस, संस्कृती, भाषा गुदमरली होती मराठी. पाहुण्यांच्या आक्रस्थळाने मराठीत अगतिक झाला. पाहुण्यांच्या आक्रस्थळाने मराठीत अगतिक झाला. स्वतःचे न्याय हक्कही तो विसरत चालला. मुजोर परप्रांतीय करती भूमिपुत्रावर अन्याय. मुजोर परप्रांतीय करती भूमिपुत्रावर अन्याय. काय कारवाई कुणास सांगावे, सूचना काय उपाय. शिस्त आणि सभ्यतेची होत असे विटंबना. शिस्त आणि सभ्यतेची होत असे विटंबना. मर्द एक महाराष्ट्र धर्म वाचवण्यातो ठाकला. गौरवले महाराष्ट्रा जय महाराष्ट्र बोलूनी. गौरवले महाराष्ट्र जय महाराष्ट्र बोलूनी. लढा दिला न्याय हक्का शिवसेना स्थापूनी. हाती घेतला कुंचला अन्यायाशी लढला. कुंचल्याचा प्रसंगी होई परशुरामाचा भाला. राष्ट्रभक्तीचा हुंकार लेखनिश
शास्त्रतेजाची धार, राष्ट्रभक्तीचा हुंकार लेखणीस शास्त्रतेजाची धार, राष्ट्रोदयी कर्पित जाई, राष्ट्रद्रोही कापित जाई, जशी शिवबांची तलवार, लाखोना फसविण्या ना बोलत होते मृदू फसवी भाषा, लाखोना फसविण्या ना बोलत होते मृदू फसवी भाषा, सभेत ललकारती गर्जरती नवी ठाकरी भाषा, लाखोना फसविण्या ना बोलत होते मृदू फसवी भाषा, सभेत ललकारती गर्जती नवी ठाकरी भाषा, नजरेत धाक वाणीत जरब तरी प्रेम होते हृदयी, नजरेत धाक वाणीत जरब तरी प्रेम होते हृदयी, आठवण राहील तुमची सदा मराठी व हिंदूंच्या हृदयी, आठवण राहील तुमची सदा मराठी व हिंदूंच्या हृदयी. तर बाळासाहेबांचं विषयी प्रेम आत्ता म्हणजे गेल्या काही वर्षात जेव्हा शिवसेना काँग्रेसकडे झुकली, काँग्रेसबरोबर गेली, तिथून जे पूर्वी बाळासाहेब द्वेष करत होते असे कित्येक आपले बघा फेसबुकला पण मित्र वगैरे असतील, ते बाळासाहेबांविषयी शिवसेनेविषयी कधी बरे वाटत म्हणजे बोलत नव्हते, वागत नव्हते, त्यांना आता खूप उचंबळून येते बाळासाहेबांविषयी. तर असा भाग आहे. आणि आता ही जी दुसरी कविता आहे आपली सुंदोपसुंदी, ती गेल्या 3-4 वर्षात शिवसेनेची काही कोणाला चुकीची वाटेल, कोणाला बरोबर वाटेल, पण जी काय पावलं पडली आणि त्यानंतर दुसऱ्या पक्षाने त्याचा फायदा करून घेतला आणि काही लोकांना ते पटलं नाही किंवा इतर काही कारणाने असेल, पण शिवसेना दुभंगली, उभी फूट पडली. ह्यापूर्वी शिवसेनेने बऱ्याच वेळा फूट अशी पचवलेली आहेत, खूप मोठे मोठे नेते गेले, पण ही फूट खूप मोठी होती आणि शिवसेनेच्या अस्तित्वावर सध्या प्रश्नचिन्ह उभं करणारी आहे. आता ती न्यायालयीन लढाई आहे, त्याबाबत आपण न बोललेलं बरं, पण आपल्याला माहितीच आहे शिवसेनेचं नाव गोठवलेलं आहे. एक बाळासाहेबांची शिवसेना, एक उद्धव गटाची शिवसेना अशी नावं दिलीत, धनुष्यबाण गेलं, असं बरंच हानी झाली, ऱ्हास झाला शिवसेनेचा. अर्थात मराठीत 2-3 शब्द आहेत. एक भाऊबंदकी, भाऊबंदकी म्हटलं किती भावाभावात जे मारामारी सत्तेसाठी काय कुरापती होतात, षडयंत्र होतात, ती भाऊबंदकी. पेशव्याची आठवण येते, पेशवाईची आठवण येते भाऊबंदकी म्हटलं की. तसंच यादवी हा शब्द आहे, श्रीकृष्णाचं कुळ, भगवान श्रीकृष्णाचं कुळ यादव, पण ते खूप उत्कर्षावर होतं आणि नंतर हळूहळू कृष्ण जेव्हा वृद्ध होतात तेव्हा नंतर त्यांच्यात आपसातच भावाभावात खूप मारामाऱ्या, भांडणं होतात, वाद होतात आणि ते नाश होतो त्या कुळाचा, यादव कुळाचा. म्हणून तो यादवी शब्द पडला आहे की खूप भांडणं आले भावात, यादवी झाली असं म्हणतात, किंवा भाऊबंदकी त्यांची चालली भाऊबंदकी. तसाच एक शब्द आहे सुंदोपसुंदी. आपण लहान असताना पुराणातली गोष्ट वाचली असेल, 2 दैत्य होते, सुंद आणि उपसुंद भाऊ, त्यांचं खूप एकमेकांवर प्रेम होतं आणि त्यांनी काही भक्ती करून देवाकडून वर मागून घेतले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला मरण नको, अमरपण पाहिजे. तर ते म्हणाले असं देता येत नाही, नाही पण आम्हाला कोणाबरोबर आम्ही युद्ध हरता कामा, आम्हाला कोण मारताच कामा नाही असं. तर देव बोलला ठीक आहे, तुम्ही एकमेकांना माराल. तर त्यांना ते अशक्यच वाटलं ना, दोघेही भाऊ आहेत, दोघेही प्रेमाने राहतात, तर आपण एकमेकांना मारणारच नाही कधी. तर ते बोलले ठीक आहे, असाही वर चालेल. आणि मग त्यांनी उन्मत्तपणा सुरू केल्यानंतर देवाला प्रश्न पडला आणि देव सुंदर, विष्णू सुंदरीच्या रूपात आला आहे का त्यांच्यासमोर, आणि दोघांनाही ती सुंदरी आवडली, त्यांना ती हवीशी जाटली. मग ती सुंदरी म्हणाली की मी एकाशीच लग्न करेन, तुमच्यातला जो पराक्रम असेल तो तुम्ही ठरवा. आणि मग ते दोघांशी युद्ध करतात एकमेकांबरोबर आणि दोघेही मरतात, अशी ती साधारण गोष्ट आहे. इथे कोण सुंद उपसुंद नाही आहे, पण शिवसेनेचे 2 भाग झालेत, भाऊच आहेत आणि आपसातच लढतात आणि संपतायत आणि इतर पक्ष ते मजेत बघतायत, त्यांची सगळं मजा बघतायत. सुंदरी इथे नसली तर सत्ता सुंदरी आहे. आणि त्यावरून ही जे गेल्या 2-3 महिन्यात काय चाललं आहे त्याच्यावरून ही कविता लिहिलेली सुंदोपसुंदी. अर्थात इथे कुठला गट बरोबर आहे, उद्धव गट बरोबर आहे की शिंदे गट बरोबर आहे, कोणाचं बरोबर कोण चूक, हा कवितेचा विषय नाही आहे. तो ज्याने त्याने आपल्या बुद्धीने ठरवायचा आहे. पण काही झालं तरी महाराष्ट्र आणि मराठीचं शिवसेना नसण्याने नुकसान आहे. जो बाळासाहेबांचा खरा शिवसैनिक आहे त्याला अतोनात यातना होत असतील, दुःख होत असेल, तर तेच
इथे शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. सुंदोपसुंदी हे साहेबांशी संवाद आहे, बाळासाहेबांशी संवाद आहे. साहेब 5 बोटांची मूठ, साहेब 5 बोटांची मूठ तुम्हीच शिकवली वळायला. साहेब 5 बोटांची मूठ तुम्हीच शिकवली वळायला. तुमच्यामुळेच मराठी माणूस पुन्हा ताट लागला चालायला. तुमच्यामुळेच होती आशा मनात, तुमच्यामुळेच होती आशा मनात आणि होती हिम्मत काळजात. पण तुम्ही गेल्यापासून झालेत मराठी आणि हिंदूही अनाथ. ज्वलंत हिंदुत्वाची धरली जरी कास, ज्वलंत हिंदुत्वाची धरली जरी कास. द्वेष नाही केला कधी पाहून धर्म जात. जिवलग मित्र होते किती इतर पक्षात, जिवलग मित्र होते किती इतर पक्षात. पण तत्वासाठी त्यांना ठेवले दूर हात 4, पण तत्वासाठी त्यांना ठेवले दूर 4 हात. ज्याने ज्याने केला सेनेला विरोध, ज्याने ज्याने केला सेनेला विरोध. उघड आठवा कट कारस्थानाने, ज्याने ज्याने केला सेनेला विरोध. उघड आठवा कट कारस्थाने. तोंडघशी पाडले तुम्ही त्यांना, तोंडघशी पाडले तुम्ही त्यांना. प्रत्येक वेळी मोठ्या हिकमतीने. त्यांनी लावलेल्या फासात नंतर वाघ तुमचा अलगद फसला. त्यांनी लावलेल्या फासात नंतर वाघ तुमचा अलगद फसला. पुतना मावशीचे प्रेम त्यांचे खरे मानून सोबत राहिला. त्यांनी लावलेल्या फासात नंतर वाघ तुमचा अलगद फसला. पुतना मावशीचे प्रेम त्यांचे खरे मानून सोबत राहिला. बोट धरून चालणारे जेव्हा राज्यात स्थिर स्थावर झाले, बोट धरून चालणारे जेव्हा राज्यात स्थिर स्थावर झाले. फसलेल्या वाघाला इथे अंगठा दाखवू लागले. सत्तेच्या सिंहासनावर जेव्हा वाघ खेळू लागला, सत्तेच्या सिंहासनावर जेव्हा वाघ खेळू लागला. जंगलातला दबदबा त्याचा हळूहळू कमी झाला. सत्तेच्या सिंहासनावर जेव्हा वाघ खेळू लागला, जंगलातला दबदबा त्याचा हळूहळू कमी झाला. पाहताय ना, पाहताय ना साहेब, पाहताय ना शिवसेनेची दुरावस्था. पक्ष फुटला, माणसे बदलली. सत्तेच्या हव्यासाने एकमेकांसमोर दंड ठोकून उभी राहिली. पाहताय ना शिवसेनेची दुरावस्था. पक्ष फुटला, माणसे बदलली. सत्तेच्या हव्यासाने एकमेकांसमोर दंड ठोकून उभी ठाकली. सत्तेच्या सुंदरीसाठी रोज चाली सुंदोपसुंदी. सत्तेच्या सुंदरीसाठी रोज चाले सुंदोपसुंदी. मराठी जन दुःखी परी नेते मात्र आनंदी. मराठी जन दुःखी परी नेते मात्र आनंदी. राज्याचे हित पाहावे स्वतःच्या मानापमानाआधी. राज्याचे हित पाहावे स्वतःच्या मानापमानाआधी. पण स्वार्थी मतलबी नेत्यांना हे कळणार कधी, पण स्वार्थी मतलबी नेत्यांना हे कळणार कधी. आठवण तुमची रोज येते, आठवण तुमची रोज येते. आठवतो तो करारी बाणा. आठवण तुमची रोज येते, आठवतो तो करारी बाणा. वाघ म्हातारा झाला तरी ताट होता पाठीचा कणा. वाघ म्हातारा झाला तरी ताट होता पाठीचा कणा. धन्यवाद मित्रांनो. या दोन्ही कविता कशा वाटल्या तर नक्की कमेंट करून कळवा. आवडल्या तर लाईक द्या. काय सूचना असतील तर नक्की कळवा. आणि आता परत एक भेटू नवीन कविता घेऊन. तुमच्या मित्रमंडळींना ही कविता शेअर करा. चॅनलला कोण नवीन असेल, कोणाकोणाचं राहिलं असेल सबस्क्राईब करायचं तर ते अवश्य करा. आणि तुमची मतं नक्की कळवा. परत भेटू. जय महाराष्ट्र.